आज नुकतंच बसलो होतो आणि बसल्यावरती कविता आठवली. कवितेचे शीर्षक की माझा बाप पांडुरंग. पांडुरंगा, आत्ताच पंढरी नाही नशिबात माझ्या. माझा विठ्ठल खूप अपेक्षा धरून बसलाय. माफ कर रे बा विठ्ठला, माझ्यासाठी उभा राहताना मी तुझ्या आधी माझा बाप पाहिल. हो, पायी येईन तुझ्या वारीला, पण आत्ता मला माझ्या विठ्ठलाच्या पावलावर पाऊल टाकायचंय. खूप पुण्यवंत आहेत रे त्याचे पाय, मला आयुष्य त्याच्या पायावर जगायचंय. येईल पंढरीला माझ्या विठ्ठलाला घेऊन, येईल पंढरीला माझ्या विठ्ठलाला घेऊन, कामं तर असतातच त्याला, ती सगळी बाजूला ठेवून. मला विश्वास आहे तू सुद्धा हरकून जाशील, जेव्हा तू त्याचे झिजलेले पाय पाहशील. तू उभा आहेस म्हणे 28 युगे विठेवर, तू उभा आहेस म्हणे 28 युगे विटेवर. अगदी तसाच ठाम उभा आहे रे तो माझ्या पाठी माझ्या कुरुक्षेत्रावर. पांडुरंगा, मी हरलो तर फार खचेल रे तो, आजवर कधी खचलेला पाहिला नाही. एवढंच मागतो तुला, मरण परवडेल मला, पण माझ्यामुळे त्याच्या डोळ्यात कधी अश्रू नको येऊ दे. तोच माझा विठ्ठल, त्याच्या सुखासाठी प्रयत्नाची माझी वारी. तोच माझा विठ्ठल, त्याच्या सुखासाठी प्रयत्नाची माझी वारी. पांडुरंगा, तू फक्त साथीला राहा उभा, सगळं सुख नांदवेल मी आपल्या दारी. रुसू नको रे बा विठ्ठला, रुसू नको रे बा विठ्ठला, कर्तव्याच्या दोरीने बांधलंय पायाला. येईल लवकरच तुझ्या मायेची दोरी माझ्या पायी बांधून घ्यायला. तुला मिठी मारणं सोपं आहे रे पांडुरंग, तुला मिठी मारणं सोपं आहे रे पांडुरंग. मला त्याच्या मिठीत जायचंय, त्याच्यासाठी त्याच्या आधी त्याच्या डोळ्यात त्याच्या लेकाच्या यशाचं कौतुक व्हायचं, त्याच्या लेकाच्या यशाचं कौतुक व्हायचं. अशात येतो तो दर साली सोहळ्याला, अशात येतो तो दर साली सोहळ्याला. मला त्याच्या आयुष्याचा सोहळा करायचा आहे आणि जगाच्या पाठीवर प्रत्येक सुखात पांडुरंगा, मला माझा बाप पाहायचा आहे, मला माझा बाप पाहायचा. उभ्या जन्माच्या पुण्याईचा हिशोब पांडुरंगा, मला फक्त एवढा दे. उभ्या जन्माच्या पुण्याईचा हिशोब पांडुरंगा, मला फक्त एवढा उरावा. जाऊ दे रे तो मानपान पैसा प्रतिष्ठेला, फक्त माझा बाप मला जन्माला पुरावा, फक्त माझा बाप मला जन्माला पुरावा. धन्यवाद.